दही वडे म्हटले की डोळ्यासमोर येतं ते शुभ्र रेशमी दह्यात न्हाऊन निघालेलं आणि तोंडात टाकताच विरघळणारं एक स्वादिष्ट रूप. पण प्रत्येक वेळी घरी बनवलेले दही वडे तितकेच मऊ, स्पॉन्जी आणि चविष्ट होत आहेत का? हॉटेल सारखा दहीवडा बनवण्यासाठी ही गुप्त ट्रिक नक्की पहा. ह्या रेसिपीमध्ये आपण अगदी हलके फुलके वडे तयार करणार आहोत. त्यासोबतच रेशमी आणि परफेक्ट गोड दही बनवणार आहोत आणि चवीची जादू निर्माण करणारा खास मसाला देखील तयार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मऊ, स्पॉन्जी, थंडगार आणि मन जिंकणारे दही वडे बनवायला सुरुवात करूयात. मस्त असे मऊसूत, लुसलुशीत आणि चविष्ट दही वडे करण्याची पहिली स्टेप काय असेल ते बघूयात. आज जे दही वडे होतील ते अतिशय पौष्टिक असणार आहेत, कारण आपण येथे 2 वाटी मूग डाळ आणि त्याच वाटीच्या प्रमाणाने हे 1 वाटी उडीद गोटा किंवा तुम्ही उडदाची डाळ घेतली ना तरी चालेल. सर्वप्रथम मूग डाळ ही 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून त्यात गरजेनुसार पाणी घालून भिजत ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या भांड्यात उडदाची डाळ घेऊन ती स्वच्छ धुवून त्यात पाणी घालून हे दोघही आपण 5 तासांसाठी भिजत ठेवणार आहोत. डाळीची ही पहिली स्टेप तर पूर्ण झाली आहे. आता दुसरी बघूयात. दही वडे असो किंवा दह्याशी रिलेटेड कोणतीही चाट असो, दही बनवण्याची एक खास पद्धत आहे, ती बघूयात. त्यासाठी एक अशा प्रकारचं भांड घेऊन त्यात गाळणे ठेवून त्यात 3 वाटी दही, 1 वाटी पिठी साखर, 1 टीस्पून मीठ घालून चमच्याच्या साह्याने हे सर्व पदार्थ तिथल्या तिथे फिरवत राहून चांगलं गाळून घ्यायचं आहे. यामुळे दह्याची पोत अगदी रेशमी आणि मखमली होते बघा. आणि जे दही आपल्याला मिळतं ना ते गुठळ्या विरहित आणि अगदी मऊसूत असतं. हे दही बघा काय मस्त तयार झालंय. ते पुन्हा चमच्याने चांगलं फेटून एकजीव करून घेऊ आणि यावर झाकण ठेवूयात आणि मस्तपैकी हे फ्रीज मध्ये ठेवलं की बघा काय थंडगार मस्त असं हे दही तयार होईल. बाहेर जे दही वडे आपण खातो ना अगदी तीच टेस्ट आपल्या जिभेवर रेंगाळत राहावी यासाठीचा एक खास सिक्रेट मसाला असतो त्यांचा, तो तर केलाच पाहिजे बघा, हो की नाही? त्यासाठी एक कढई घेऊन त्यात 5 चमचे जिरं घालून ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. कितपत तर असं हलकसं तांबूस आणि काळसर रंग दिसला पाहिजे बघा. एकदा का जिरं असं चांगलं भाजलं गेलं की ते काढून घ्यायचं आणि पुन्हा त्याच कढईत अर्धा चमचा काळी मिरी, 1 लहान तुकडा दालचिनीचा, 1 चमचा ओवा, 4 लवंगी मिरची घालून अशा प्रकारे तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा असं हवंय आपल्याला. हे आता काढून घ्यायचं आणि मस्तपैकी थंड होऊ द्यायचं. हा मसाला आता पूर्णपणे थंड झाला आहे. तो मिक्सरच्या भांड्यात घालायचा. सोबतच त्यामध्ये 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा काळं मीठ, 1 लहान चमचा साधं मीठ घालून थोडंसं भस्त्रट दळून घ्यायचं आहे. हे बघा तयार झालाय आपला मस्त असा दही चाट साठीचा मसाला. दही चाट कोणतीही असो, मसाला फक्त हाच, एकदम दमदार आणि फ्लेवरफुल. दही तयार, मसालाही तयार. 5 तास झालेले आहेत. डाळही भिजून तयार आहे. मग आता वाट बघायची कशाला? नेक्स्ट प्रोसेस पटकन करायला घेऊया की. ही डाळ बघा भिजल्यानंतर किती छान फुलली आहे ना. आता त्यातलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात सर्वप्रथम उडीद डाळ घेऊन त्यात 2 चमचे पाणी घालून पल्स मोडवर, म्हणजेच काय की मिक्सर हे चालू बंद करत चमच्याच्या साह्याने 1-2दा डाळ मिक्स करत असं चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. हाताला थोडीशी अशी ही रवाळ लागणारी पेस्ट बघा चमच्याच्या साह्याने सहज आणि पटकन खाली पडते का? तर नाही. म्हणजेच दही वड्यांसाठीची ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. ही डाळीची पेस्ट एका भांड्यात काढून घेतली की पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यात मूग डाळ आणि 5 चमचे पाणी घालून चांगलं बारीक वाटून घेतलं की बघा मूग डाळीची पेस्ट पण तयार. या दोघही डाळींची पेस्ट एका मोठ्या भांड्यात एकत्र करून त्यात चवीनुसार मीठ घालून आपल्या 4ही बोटांनी हलक्या हाताने अशा प्रकारे एकाच डायरेक्शन मध्ये फेटत राहायचं. सतत फेटत राहिलं की बघा जवळपास 7 ते 8 मिनिटांनंतर हे बॅटर आपल्याला असं चांगलं पांढरं शुभ्र दिसू लागतं आणि टम्म असं फुगून आलेलं असतं बघा. हे हातालाही अगदी हलकं फुलकं जाणवतं. दही वड्यांसाठी हे बॅटर कसं असलं पाहिजे तर चमच्यावर हे पीठ घेतल्यानंतर ते पटकन खाली पडत नाहीये, म्हणजेच परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. दुसरी अजून पद्धत आहे बघा की एका वाटीमध्ये पाणी घेऊन हे बॅटर थोडंसं सोडून बघायचं. जर ते पाण्यावर अलगद असं तरंगू लागलं की समजायचं हे पीठ आता व्यवस्थित झालेलं आहे. या बॅटरला आणखी जास्त चविष्ट आणि मजेदार करण्यासाठी यात पाव वाटी मनुके, 4 चमचे थोडेसे जाडसर कुटलेले काजू, 4 चमचे जाडसर कुटलेले बदाम, 2 चमचे बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि 1 चमचा आल्याची पेस्ट घालून हे सर्व जिन्नस पुन्हा त्याच प्रकारे एकाच डायरेक्शन
बेसनमध्ये चांगले मिक्स होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. आता पुढचे स्टेप बघू. हे वडे पौष्टिक तर आहेतच, पण ते आणखी जास्त हलके फुलके आणि फ्लेवरफुल होण्यासाठी आपण एक पाणी तयार करत आहोत. त्यासाठी एका भांड्यात 5 ग्लास कोमट पाणी घेऊन त्यात 1 टीस्पून हिंग आणि 1 टीस्पून काळं मीठ घालून चांगलं मिक्स करून घेतलं की बघा तयार आहे मस्त असं हे हिंगाचं पाणी. हे साईडला ठेवायचं आहे. वड्यांसाठीचं बॅटर रेडी आहे. तेलही मध्यम गरम झालेलं आहे. पटकन वडे तळायला घेऊयात. पण वडे तेलात सोडण्याची एक खास पद्धत आहे, ती मी तुम्हाला सांगते बघा. एका वाटीत पाणी घेऊन बोटं ओली करून घ्यायची आणि मग हलक्या हाताने वडे सोडत जायचे. गरज वाटेल तसे बोटं ओली करत वडे सोडत गेलं की पटकन आणि सहज होतं बघा. हाताला हे पीठ जास्त चिकटत नाही. मग कढईत मावतील एवढे वडे सोडले की त्यावर पळीने अशा प्रकारे तेल सोडत गेलं की वडे आणखी चांगले फुगतात आणि दोघही बाजूने एकाच वेळेस समान पद्धतीने तळले जातात. काही वेळेने तुम्ही बघू शकता हलकासा सोनेरी रंग आला की वडे हे छान उलटपुलट करायचे. आता सर्व बाजूने बघा मस्त असा डार्क सोनेरी रंग झालेला आहे, म्हणजेच वडे हे तळून तयार आहेत. यातील तेल पूर्णपणे निथळून घेतला की हे लगेच हिंगाच्या पाण्यात हळूवार सोडायचं आहे. हिंगाच्या पाण्यात वडे घातले की ते व्यवस्थित मिक्स करायचे. हे वडे असेच भिजत राहू द्यायचे. तोपर्यंत वड्यांची दुसरी बॅच तळायला घ्यायची. ते वडे तळून झाले की मग हे भिजवलेले वडे हाताने असे दाबून त्यातील जास्तीचं पाणी काढून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि मग ते तळलेले वडे या पाण्यात ऍड करायचे. अशा प्रकारे संपूर्ण वडे तळून ते हलक्या हाताने दाबून तयार आहेत बघा. अतिशय चविष्ट आणि मौसूद वडे, थंडगार गोड मखमली दही तसेच एकदम भन्नाट चवीचा मसालाही तयार आहे. अहो दही वडे आहेत हे. सर्व करण्याची पद्धत सुद्धा लय भारी आहे बघा. एक छानशी डिश घ्यायची, आपल्या पद्धतीने तिथे वडे छान सजवायचे. 1-2 वडे असे हाताने बारीक करून ठेवायचे. त्यावर पहिला लेअर जातो दह्याचा स्पेशल चाट मसाल्याचा. दुसरा लेअर आहे ही खजूर आणि चिंचेची चटणी. तिसरा लेअर हलकासा तिखट असलेला पुदिना आणि कोथिंबीरीच्या चटणीचा. त्यावर हे गोड थंडगार दह्याचा लेअर. पांढऱ्या शुभ्र दह्यावर रंगीबिरंगी चटण्यांची सजावट मनमोहून घेते ना. सजावटीचा हा प्रत्येक थर दही वड्यांना आणखी राजेशाही रूप देत आहे बघा. ह्या दही वड्याचा पहिलाच घास घेताच मन तृप्त होतं आणि चेहऱ्यावर आपोआप हसू उमटतं बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच स्वादिष्ट पारंपरिक आणि खास रेसिपींसाठी आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा.